तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे। आम्ही चाललो असो गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी। एक असो वेगळाच आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भेटतात। सोन्याचं करण रुपयाचा हात उघडून पाहते साळीचा भात। गणपती बाप्पा एक दोन तीन चार। आज असा 1 फेब्रुवारी आपली गणेश जयंती असा आणि त्यानिमित्ताने आमच्या इकडे चाळीत समोरच्यांच्या घरी प्रेरणाच्या घरी गणपती बाप्पा आणलं जाता मूर्ती आणि 1.5 दिवस ठेवलं जातात आणि 1.5 दिवस गणपती असतात। तर मग आता आम्ही इकडून जातलो गणपती बाप्पाची मूर्ती आणूच्या। तर आता आम्ही इकडून घरातून निघालो सर्व गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी आणि गणपती शाळा पण इकडे जवळच असं म्हणतात। मी पण कधी गेले नाही कारण की मी पण इकडे नवीनच आहे। तर मग बघूया किती लांब, आता जवळच म्हणता इकडून। तर आमच्या इकडे राहतात मोरे, यांच्या घरी गणेश जयंती साजरी केली जातात। गणपती बाप्पांची मूर्ती आणून 1.5 दिवस इकडे गणपतींची सेवा केली जातात। तर त्यासाठी पण आता इकडे आम्ही चाललो असो गणपती बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी। तर व्हिडिओ तुम्ही बघित राहा कशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पांचा आम्ही कसा इकडे सोहळा करणार आहोत, आगमन करणार आहोत, विसर्जन करणार आहोत उद्या। तो पण तुमचा व्हिडिओ बघू भेटलेलो असा। तर व्हिडिओ बघित राहा। तर आता बघा मी आता जातो गणपती आणण्यासाठी। तर हे बघा इकडे आमच्या इकडे एरियात हनुमानचं मंदिर आहे, इकडे पाया वगैरे पडला। गणपती असा आपल्या ह्या काकांकडे मोरे काकांकडे आणि जो 3 वर्षांचो गणपतीचो त्यांनी नवस केलेलो असा। त्यासाठी हा गणेश जयंतीचो त्यांनी सर्व साजरा वगैरे करतात। त्या कारणामुळे इकडे गणपती असतात, नाहीतर ह्यांचो गणपती गावीच असतं ना। तुमचो गावीच असतं ना गणपती? हां, परेलला यांचं सर्व गणपती आपलं गणेश चतुर्थी वगैरे साजरी केली जातात आणि गणेश जयंती ही 3 वर्ष फक्त असा यांच्याकडे। आणि मी पण पहिल्याच वर्षी असा गणेश जयंतीसाठी मुंबई ठिकाणी असं आहे। गेल्या वर्षी गावी होते आपल्या आणि ह्या वर्षी तुमचा व्हिडिओ बघू भेटला मुंबईचो, तो पण व्हिडिओ बघा तुम्ही कसा इकडे गणेश जयंती साजरी केली जाता। तर आता आम्ही पोचलो इकडे गणेशाच्या इकडे। तर आता इकडे गणपतीची बाप्पाची मूर्ती वगैरे घेऊन आम्ही निघतलो। आता इकडे गणपतीची मूर्ती वगैरे घेऊन आपण इकडून निघणार असो आपल्या घरी जाऊसाठी। आणि इकडे बरेच जण लोक इकडे सर्व येतात गणपतीची मूर्ती नेण्यासाठी। तर बऱ्याच लोकांकडे आज गणेश जयंती साजरी केली जाता। तर हे पण आपल्या कसा मुंबईच्या ठिकाणी बघूचं आपलं पहिलं अनुभव असा मुंबईच्या ठिकाणी कसा गणेश जयंती साजरी केली जाता ते आपण ह्या वर्षात बघणार असो। गणपती बाप्पाची मूर्ती घरी येणार म्हणजे आणि गणपती घरी येणार, गणेश चतुर्थी असो किंवा गणेश जयंती असो, एक असं वेगळंच आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भेटतं आणि हा वेळी पण आम्ही एकदम खुश, एकदम मस्त आनंदात सर्व असं वाटतं गणेश चतुर्थीच असा एकदम गणपती वगैरे घरी नेणार वगैरे असं एकदम मस्त सण वाटतो। 1.5 दिवस एकदम मस्त मजा एकदम आमच्या चाळीत वगैरे।
तर खूप मजा येतील या 1.5 दिवस. उद्या पण विसर्जनाचं पण व्हिडिओ तुमका बघू भेटतच. तर आता इकडून निघतेलो सर्व काय काय ते पूजा वगैरे मूर्तीची वगैरे करून आम्ही आता इकडून निघणार आहोत घरी. तर त्यानंतर मग दुपारी सर्व पूजा वगैरे आरती वगैरे होणार आहे. तर बाबू पण इलेलो असा पटकन गणपती देवासाठी. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. चला भाऊ ये तू ये नको. चला तर आता मी पोचलो इकडे आपल्या एरियाच्या इकडे. तर आता गणपती आपण त्यांच्या घरी नेतेलो. आता इकडे पूजा वगैरे केली जाते गणपती बाप्पाच्या मूर्तीची. त्यानंतर वरती त्या गणपती बाप्पाला इकडे आपण स्थान देऊन मस्तपैकी बसवणार इकडे. माझ्यावर थोडी घाते विलाची बटी. रे बाळ झाला इथून निघाली शिंपियाकडं रे शिंपियाकडं. इथून निघाल शिंपियाकडे ग शिंपियाकडे. अरे अरे तू शिंपी दादा रे शिंपी दादा. बाई सखे बाई चला चला ग सखे बाई सखे बाई. दाढी पिंपळ पार बांधू दाढी पिंपळ पार बांधू. चहा केली निघून गेली चिवडा केला ताजा. इंग्रजी शाळा होती पहिला नंबर माझा. माडीवर फोटो काढू साडीवर. खेळायला आला मुलींचा मेळा. खेळायला आला
सोन्याचं करण रुपयाचा हात उघडून पाहते साळीचा भात भातासारखा भात तुपासारखा रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेडा चंद्रभागा चालल्या नवा त्यांनी पहिले शिवनापूर आम्ही पहिले पंढरपूर पंढरपूरची हवा लागली मंदिराला 3 तारा आडित्याला घुंगूर बारा जाते कलवातीच्या दारा कलवातीन साधी भोळी तिच्या दारी हत्ती धीर माझे रामदास त्यांनी लावली तुळस मला मिळाला कळस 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 नाजूक सोन्याचा गाभा डाव्या अंगठ्यावर कडजुडीचा गोपवर निऱ्यांचं झोप तुझं बोलणं तरी कसं तुझ्या बोलण्याचा आला हसू आई बाबाने पुरवले लाड माडी बांधली 3 ताड माडीच्या उजेडात देवळी देवळीत होती परात परातात होती जांभळं आणि सुनीलरावांच्या हातात सोन्याची कमळ भागी गणपती प्रतिवर्षाप्रमाणे तुमची प्रतिष्ठापना करून आज विसर्जनाचा दिवस 1.5 दिवसाची सेवा जी केलेली आहे 3 वर्ष सलग त्यांनी तुमची मनोभावी सेवा केलेली आहे। गणपती बाप्पा हे मंडळाच्या गणपतीला जातात आहे बघ कशी पाया पडते आईचा फोटो काढ रे व्यवस्थित प्रशांत कुठे गेला प्रशांत इकडे उडव इकडे गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुधीर मामा की जय।
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती काढू ना काय नाही हा झालं गणपती बाप्पा